Hello student, now we are going to discuss some important aspect from chemical kinetics. Okay, you know, chemical kinetics is a branch of physical chemistry which deals with the study of rate, mechanism and factor affecting the reaction. म्हणजे थर्मोडायनॅमिक्सचे जे ड्रॉबॅक आहेत ते कुठल्या चॅप्टरमध्ये कव्हर करण्यात आले? केमिकल कायनेटिक्स. नेम इंडिकेट, कायनेटिक मीन्स रेट. ओके, सो सी यामध्ये आपल्याला काय मिळतं की ज्या रिॲक्शनचा रेट म्हणजे किती स्पीडने रिॲक्शन होते, मेकॅनिझम कशा पद्धतीने रिॲक्शन होते अँड फॅक्टर अफेक्टिंग कुठल्या कुठल्या फॉर्ममध्ये त्याला अडचणी येतात किंवा रिॲक्शन स्पीडअप घेऊ शकतात, या सगळ्यांचा अभ्यास आपण कुठल्या चॅप्टरमध्ये करतो आहे? केमिकल कायनेटिक्स. Okay, see in this case we are going to discuss rate. Rate is nothing but the rate of reaction. The rate of reaction is directly proportional to the concentration of reactant with their exponent. Okay, the rate of reaction is nothing but the काय म्हणता येईल त्याला, it is directly proportional to the concentration of the reactant. Okay, मग दोन वेगवेगळे आस्पेक्ट आहे. पहिला आस्पेक्ट काय आहे? रेट ऑफ रिॲक्शन. आणि दुसरा आस्पेक्ट काय? रेट एक्सप्रेस. म्हणजे एकामध्ये सांगायचं आहे रिॲक्शन कशा पद्धतीने संपते आणि दुसऱ्यामध्ये सांगायचं रिॲक्शन कशा संपतात. ओके, पद्धत म्हणजे आपण त्याला म्हणतो रेट एक्सप्रेस. मग रेट एक्सप्रेस चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट ऑर प्रोडक्ट दॅट इज द डेझिग्नेटेड स्पेसिस विथ रिस्पेक्ट टू टाईम. म्हणजे दिलेल्या वेळेमध्ये रेट ऑफ रिॲक्टंट कसा संपतोय किंवा रेट ऑफ प्रोडक्ट कसा तयार होत जातोय हे आपण रेट एक्सप्रेशनमध्ये डिस्कस करतोय. त्यानंतर आपल्याकडे एक पॉईंट येतो रेट कॉन्स्टंट. व्हॉट इज द रेट कॉन्स्टंट? इट इज नथिंग बट द के. ओके, वेन ऑल द कॉन्सन्ट्रेशन रिॲक्टंट कॉन्सन्ट्रेशन सिमिलर, म्हणजे जेव्हा रिॲक्टंट आणि प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन सिमिलर असते त्यावेळेला रेट ऑफ रिॲक्शन आपल्याला कसा मिळतोय? कॉन्स्टंट मिळतोय. म्हणजे इथे पहिला प्रश्न आपल्याला बघायला मिळतं, ड्युरिंग द कोर्स ऑफ केमिकल रिॲक्शन द रेट कॉन्स्टंट इज. सांगा कसं असणार? म्हणजे समजा 20% रिॲक्टंट संपला म्हणजेच 20% प्रोडक्ट फॉर्म झाला, म्हणजे त्याचा कॉन्स्टंट व्हॅल्यू कशी असणार आहे? कॉन्स्टंटच असणार आहे. ओके, इट रिमेन कॉन्स्टंट. त्यानंतर आपण बघतो इन द रेट ऑफ रिॲक्शन, द रेट ऑफ रिॲक्शन किंवा आपण त्याला कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट असं डिफाईन करतोय. रेट ऑफ रिॲक्शन इज नथिंग बट द प्रोडक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट विथ देअर स्टॉइशियोमेट्रिक कोएफिशियंट ॲट द रेस्ट पोझिशन. आणि हे जे रेस्ट पोझिशनच्या व्हॅल्यूज असतात त्यांचं जर आपण अल्जेब्रिक समेशन घेतलं तर आपल्याला काय मिळणार? ऑर्डर ऑफ रिॲक्शन. आपल्याला कुठला कन्सेप्ट मिळणार? ऑर्डर ऑफ रिॲक्शन. सी, व्हॉट इज ऑर्डर ऑफ रिॲक्शन? इट इज अल्जेब्रिक समेशन ऑफ एक्सपोनेंट्स ऑफ द रिॲक्टंट. व्हॉट इज ऑर्डर ऑफ रिॲक्शन? इट इज अल्जेब्रिक समेशन ऑफ एक्सपोनेंट्स ऑफ द रिॲक्टंट. म्हणजे रिॲक्टंटचे जे एक्सपोनेंट व्हॅल्यूज असतात त्यांचं जर अल्जेब्रिक समेशन केलं तर आपल्याला काय मिळणार आहे? ऑर्डर ऑफ रिॲक्शन. नाउ वी हॅव डिफरंट टाइप्स ऑफ ऑर्डर ऑफ रिॲक्शन. फर्स्ट ऑर्डर, सेकंड ऑर्डर, थर्ड ऑर्डर, झिरो ऑर्डर, निगेटिव्ह ऑर्डर, फ्रॅक्शन ऑर्डर, सुडो ऑर्डर. ओके, तर यापैकी इथे पॉईंट दिलेले आहेत बघा. व्हॉट इज द ओव्हरऑल ऑर्डर ऑफ रिॲक्शन विच हॅज a rate expression r is equal to k into a raised to the power 3/2 b raised to the power -1. सांगा a चा एक्सपोनेंट काय? 3/2. b चा एक्सपोनेंट काय? -1. आणि आपण आता डेफिनेशन काय सांगतोय ऑर्डरची? ऑर्डर इज अ अल्जेब्रिक समेशन ऑफ एक्सपोनेंट. मग 3/2 -1 काय येणार? 1/2. सो व्हॉट इज ओव्हरऑल ऑर्डर ऑफ रिॲक्शन? 1/2. दॅट इज द फ्रॅक्शन ऑर्डर रिॲक्शन, दॅट इज 0.5 आन्सर येणार. त्यानंतर आता ऑर्डर ऑफ रिॲक्शन जसं आपण डिस्कस करत जातोय त्यानंतर आपल्याकडे मेनली दोन ऑर्डर आपण डिस्कस करतोय. फर्स्ट ऑर्डर, झिरो ऑर्डर, ज्याच्यावर आपल्याला न्यूमरिकल्स असतात. मग जेव्हा आपण फर्स्ट ऑर्डरचा रेट कॉन्स्टंट डिफाईन करण्याचा प्रयत्न करतोय त्यावेळेला आपल्याला फॉर्म्युला मिळणार k इज इक्वल टू 2.303 डिवायडेड बाय t लॉग टू द बेस 10 कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 डिवायडेड बाय 80. k is equal to 2.303 divided by t log of A0 divided by 80. आणि त्याचाच हाफ लाईफचा आपल्याला फॉर्म्युला काय मिळणार? हाफ लाईफ म्हणजे काय? द टाईम रिक्वायर्ड टू कम्प्लीट द 50% ऑफ द रिॲक्शन. म्हणजे रिॲक्टंट 50% किंवा रिॲक्शन 50% संपवण्यासाठी जो वेळ लागतो दॅट इज कॉल्ड ॲज हाफ लाईफ. मग हाफ लाईफचा फॉर्म्युला आपल्याकडे काय येणार? k इज इक्वल टू 0.693 डिवायडेड बाय t हाफ. बघा आता आपल्याला न्यूमरिकल दिले फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन
के इज इक्वल टू 0.693 पर आवर. केची व्हॅल्यू किती दिलेली आहे 0.693 पर आवर. द हाफ लाईफ ऑफ द रिॲक्शन इज. मग आता बघा त्यांनी हाफ लाईफचा आस्पेक्ट आपल्याला विचारलेला आहे. हाफ लाईफचा फॉर्म्युला काय येणार के इज इक्वल टू 0.693 डिवायडेड बाय टी हाफ. ओके नाव टी हाफ इज इक्वल टू, आता इथेच आपण चेंजेस करूया. टी हाफ इज इक्वल टू 0.693 डिवायडेड बाय के. ओके सांगा केची व्हॅल्यू किती आहे 0.693 डिवायडेड बाय 0.693. सो आपल्याला टी हाफ किती मिळणार 1 आवर. क्लिअर, लक्षात येते पॉईंट. ओके त्यानंतर मी आत्ता सांगितलं तुम्हाला वी हॅव डिफरंट टाईप्स ऑफ ऑर्डर ऑफ रिएक्शन. फर्स्ट ऑर्डर, झिरो ऑर्डर, सेकंड ऑर्डर, लाईक दिस. आता बघा इथे एक्झाम्पल दिलं आहे. कॅटॅलिटिक डिकम्पोजिशन ऑफ फॉस्फिन. फॉस्फिनचा फॉर्म्युला काय PH3 ऑन द हॉट टंगस्टन ॲट हाय प्रेशर इज. ओके मग आता लक्षात घ्या इथे काय अप्लाय केलेलं आहे, प्रेशर अप्लाय केलेलं आहे, कॅटॅलिस्ट दिलेलं आहे टंगस्टन. तर त्यांची ऑर्डर विचारली, इट इज सुडो ऑर्डर, सेकंड ऑर्डर, फर्स्ट ऑर्डर, झिरो ऑर्डर. लक्षात घ्या नॉर्मली आपण ज्या ज्या ठिकाणी डिफाईन करतोय की कॅटॅलायटिक डिकम्पोजिशन, लक्षात घ्या मेनली समजा एक रिॲक्टंट असेल आणि त्याचं डिकम्पोजिशन झालं तर इट इज फर्स्ट ऑर्डर. 2 रिॲक्टंट आहेत दोघांचं डिकम्पोजिशन झालं सेकंड. 3 रिॲक्टंट आहेत थर्ड ऑर्डर. समजा वी हॅव 2 रिॲक्टंट अँड ओनली 1 डिफाईन द कॉन्सन्ट्रेशन ऑर 1 डिफाईन द रेट ऑफ रिॲक्शन. फॉर एक्झाम्पल हायड्रोलायसिस रिॲक्शन. हायड्रोलायसिस रिॲक्शनमध्ये काय होतं, समजा आपण इस्टरचं हायड्रोलायसिस करतोय. हायड्रोलायसिसमध्ये वॉटर आपण यूज करतो ज्याची क्वांटिटी जास्त असते, त्यामुळे तो त्याच्या कॉन्सन्ट्रेशनवर काही इफेक्ट कॉज करत नाही. ओके सो कॅटॅलायटिक अँड फोटोकेमिकल रिॲक्शन ऑलवेज कन्सिडर्ड ॲज झिरो ऑर्डर रिॲक्शन. ओके म्हणजे त्यामध्ये 1, 2, 3 किंवा कितीही रिॲक्टंट असू द्या. त्यानंतर 5th क्वेश्चन अ फर्स्ट ऑर्डर. आता हे न्यूमरिकल आहे मी सांगितलं त्यानुसार. A first order reaction required 30 minutes for completion of 50% of the reaction. The time required to complete the reaction by 75%. म्हणजे काय विचारले त्यांनी 50% रिॲक्शन संपवण्यासाठी जर 30 मिनिट लागत असेल तर 75% रिॲक्शन संपवण्यासाठी किती मिनिट लागणार. ओके हा हाफ लाईफचा कन्सेप्ट आहे, मी तो एक्सप्लेन करतोय. सपोज 1 तास आपण विचारात घेतला. 1 तासाचा हाफ लाईफ काय होणार 30 मिनिट. मग सेकंड स्टेपसाठी 30 मिनिट हे रिॲक्टंट असणार, त्याचा हाफ लाईफ असणार 15 मिनिट. ओके थर्ड स्टेपसाठी 15 मिनिट हे इनिशियल टाईम असणार आणि त्याचा हाफ लाईफ असणार 7.5. फोर्थ स्टेपसाठी 7.5 हा इनिशियल असणार, त्याचा हाफ लाईफ असणार 3.75. नेक्स्ट स्टेपसाठी 3.75 इनिशियल असेल, त्याचा हाफ लाईफ असणार अजून 1.82. नेक्स्ट स्टेपसाठी 1.82 हा इनिशियल असेल तर त्याचा हाफ लाईफ असणार 0.96. लक्षात येतं ना असं कमी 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 ते होत जातं. मग जर 50% आता समजा 100% रिॲक्शन आहे आणि 60 मिनिट असेल तर 50% रिॲक्शन 30 मिनिटात संपत असेल तो त्याचा हाफ लाईफ झाला. आता 0 to 50 हा एक हाफ लाईफ झाला. मग आता 50 ते 100 मध्ये हाफ लाईफ कुठला येणार 75. ओके म्हणजे आता हे बघा रेट कसा असतोय प्रत्येक वेळेला कॉन्स्टंट असतोय. जर फर्स्ट हाफ संपवायला 30 मिनिट लागत असेल तर सेकंड हाफ संपवायला सुद्धा 30 मिनिटच लागणार. तर 0 to 50 लक्षात घ्या 0 to 50 हा फर्स्ट हाफ असेल तर 50 to 75 हा सेकंड हाफ असणार. पहिल्याला 30 मिनटं लागणार तर दुसऱ्यालाही 30च मिनटं लागणार, म्हणजे टोटल आपल्यासाठी किती असणार आहे 60 मिनिट. जर 50% रिॲक्शन संपवण्यासाठी 30 मिनिटाचा अवधी लागत असेल तर 75% रिॲक्शन संपवण्यासाठी आपल्याला 60 मिनिट लागणार. तर लक्षात घ्या 82% रिॲक्शन जर कंप्लीट करायचं असेल तर 120 मिनिट लागणार त्या ठिकाणी. 82 संपवायचं 90 मिनिट लागणार. 97% रिॲक्शन संपवायची असेल तर आपल्याला 120 मिनिट लागणार. दिस इज द इम्पॅक्ट ऑफ हाफ लाईफ. ओके सायमल्टेनियसली जेव्हा आपण डिफाईन करतोय की या ठिकाणी नॉर्मली आपण 2 प्रकारचे डेरिव्हेशन थेअरीमध्ये डिस्कस केलेले आहेत, फर्स्ट ऑर्डर आणि झिरो ऑर्डर विथ देअर ग्राफिकल रिप्रेझेंटेशन. आता या ठिकाणी लक्षात घ्या इथे त्यांनी कुठला आस्पेक्ट दिलेला आहे the half life of first order reaction having rate constant
1.7 into 10 raised to power minus 5. K is equal to 1.7 into 10 raised to power minus 5 per second is हाफ लाईफ विचारला आणि ऑप्शन दिलेले आहेत. बघा नॉर्मली व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर टी हाफ? इट इज टी हाफ इज इक्वल टू 0.693 डिवायडेड बाय के. टी हाफ इज इक्वल टू 0.693 डिवायडेड बाय के, वेअर 0.693 डिवायडेड बाय, आता इथे के ची व्हॅल्यू किती आहे? 1.7 इंटू 10 रेस्ट पॉवर मायनस 5. मग -5 आपण वर शिफ्ट करतोय, +5 पॉईंट ॲडजस्ट केले, 69300 डिवायडेड बाय 1.7, आन्सर आपल्याला मिळणार 40764 सेकंड. आणि या सेकंडला जेव्हा आपण अवरमध्ये कन्वर्ट करतोय तर लक्षात घ्या आपल्याला आन्सर मिळणार आहे 11.3. मग सेकंडचा मिनिट 16 डिवाइड करा, परत त्याला 16 डिवाइड करा, तर अवरमध्ये कन्वर्ट होईल. ओके, तर म्हणजे या चॅप्टरमध्ये आपण काय डिस्कस करतोय? रेट, मेकॅनिझम अँड फॅक्टर अफेक्टिंग द रिॲक्शन. आता आपण काही कंटेंट बघूया मेकॅनिझम अँड फॅक्टर अफेक्टिंग. आता जे आपण हे डिस्कस केलं ते बऱ्यापैकी सगळे क्वेश्चन्स कशाचे रिलेटेड होते? रेट ऑफ रिॲक्शनच्या. आताचा जो आस्पेक्ट आपण डिस्कस करतोय तो आपण मेकॅनिझम थ्रू डिस्कस करतोय. मी थोडं त्याच्या रिलेटेड एक्सप्लेन करून मग आपण क्वेश्चन्स बघूया. ओके, सी मेकॅनिझम ऑफ द रिॲक्शन. त्यामध्ये बेसिकली डिपेंडिंग अपॉन द मॉलिक्युलॅरिटी. व्हॉट इज मॉलिक्युलॅरिटी? द नंबर of reactant participate in chemical reaction is called as molecularity. See, what is molecularity? The number of reactant participate in chemical reaction is called as molecularity of the reaction. If there is a one reactant, one molecularity, two reactant, two molecular, म्हणजे monomolecular, bimolecular, trimolecular. Basically depending upon this condition we have two types of reaction, one elementary and number two complex. See, what is elementary reaction? The reaction which completed only in one step. जी रिॲक्शन फक्त एका स्टेपमध्ये कव्हर होते त्याला आपण डिफाईन करतोय एलिमेंटरी. यस, करेक्ट, एलिमेंटरी रिॲक्शन. अँड इफ रिॲक्शन रिक्वायर्ड मोर दॅन वन स्टेप फॉर द कम्प्लिशन देन इट इज कॉल्ड ॲज कॉम्प्लेक्स रिॲक्शन. समजा एखाद्या रिॲक्शनमध्ये एक मॉलिक्यूल आहे किंवा दोन मॉलिक्यूल आहे, म्हणजे युनिमॉलिक्युलर, बायमॉलिक्युलर. जनरली या रिॲक्शन्स कशा असतात? एलिमेंटरी. अँड इफ देअर आर मोर दॅन 3 रिॲक्टंट आर पार्टिसिपेट इन केमिकल रिॲक्शन देन इट इज कन्सिडर्ड ॲज कॉम्प्लेक्स. ॲटोमॅटिकली ती रिॲक्शन कशी शिफ्ट होते? कॉम्प्लेक्समध्ये शिफ्ट होते. ओके, तर एलिमेंटरी रिॲक्शन अँड कॉम्प्लेक्स रिॲक्शन. मग आता सपोज आपण ए पॉईंटपासून निघतोय, बी पॉईंटला जाऊन पोहोचतोय, बी पॉईंटपासून निघतोय, परत ए पॉईंटला येतोय. ओके, ए टू बी, बी टू ए, किंवा ए टू बी, बी टू सी. बघा, ए हा काय झाला? रिॲक्टंट. तर सी हा काय झाला? प्रोडक्ट. व्हॉट अबाउट बी? बी इज अ केमिकल सबस्टन्स विच प्रोड्यूस इन फर्स्ट स्टेप अँड डिसअपियर इन सेकंड स्टेप. बी हा असा एक सबस्टन्स असतो जो मिडलला असतो, जो पहिल्या स्टेपमध्ये तयार होतोय आणि दुसऱ्या स्टेपमध्ये कन्झ्युम होतोय, अँड विच इज कॉल्ड ॲज इंटरमिडिएट. त्याला काय म्हटलं जाते? इंटरमिडिएट. द केमिकल सबस्टन्स विच प्रोड्यूस इन फर्स्ट स्टेप अँड डिसअपियर इन सेकंड स्टेप कॉल्ड ॲज इंटरमिडिएट. मग आपण काय डिफाईन करतो या ठिकाणी की ज्या स्टेपमध्ये इंटरमिडिएट तयार होतोय ती स्टेप स्लोवर असते, आणि जिथे इंटरमिडिएट कन्झ्युम होतोय, खर्च होतोय, ती स्टेप फास्टर असते. आणि कोणाचा रेट आपण मेजर करू शकतोय? स्लोचा. सो जिथे इंटरमिडिएट तयार होते दॅट स्टेप इज कॉल्ड ॲज रेट डिटरमायनिंग स्टेप, RDS. ओके, लक्षात येते? इंटरमिडिएट रेट डिटरमायनिंग स्टेप. सायमल्टेनियसली याच्यामध्ये आपल्याला ऑर्डर ऑफ रिॲक्शन आणि मॉलिक्युलॅरिटीचा फरक पण लक्षात येतोय. ऑर्डर ऑफ रिॲक्शन कशा असतात? पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, झिरो, फ्रॅक्शन, सगळ्या. बट मॉलिक्युलॅरिटी इज ऑलवेज इंटिजर नंबर अँड पॉझिटिव्ह व्हॅल्यू. पूर्ण संख्या असते आणि पॉझिटिव्ह असते. ओके, मग मेकॅनिझममध्ये अजून एक पॉईंट आपल्याला मिळणार की आपण ज्याला कोलिजन थेरी डिफाईन करतोय. मग त्याचे सिम्पल एक 4 पॉईंट आहे, 1 बाय 1 सांगतोय. दे रिक्वायर 2 रिॲक्टंट मॉलिक्यूल विच इंटरॅक्ट विथ इच अदर. त्याला रिॲक्शन कॉज करण्यासाठी अजून त्यांच्याकडे कशाची आवश्यकता असते? ॲक्टिवेशन एनर्जी. जर ही ॲक्टिवेशन एनर्जी कमी पडली तर बाहेरून ते त्याला फोर्स अप्लाय करतात, दॅट इज कॉल्ड एज कॅटलिस्ट ऑर टेम्परेचर विच इज कॉल्ड ॲज
फॅक्टर अफेक्टिंग, त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट ओरिएंटेशन आणि फायनली आपण डिफाईन करतो फॅक्टर अफेक्टिंगमध्ये. हे बघा, फर्स्ट रिॲक्टंट मॉलिक्युल, सेकंड रिक्वायर्ड एनर्जी, थर्ड ओरिएंटेशन अँड फोर्थ इज द पोटेन्शियल एनर्जी बॅरियर. या चौघांचं जर कॉम्बिनेशन केलं तर आपल्याला त्या ठिकाणी कुठली स्टडी करायला मिळणार? कोलिजन थेअरी. ओके. आणि त्यानंतर आता इथे हे जे पॉईंट्स पुढे दिलेले आहेत हे जनरली फॅक्टर अफेक्टिंगवरचे आहेत. दोनच फॅक्टर अफेक्टिंग आहे, एक आहे टेम्परेचर आणि दुसरा आहे कॅटलिस्ट. नॉर्मली टेम्परेचर इन्क्रीजेस, रेट ऑफ रिॲक्शन इन्क्रीजेस, बट ॲक्टिवेशन एनर्जी डिक्रीजेस. टेम्परेचर आणि कॅटलिस्ट हे दोन्हीही कन्सिडरेशन काय करतात? दे इन्क्रीजेस द रेट ऑफ रिॲक्शन. दे इन्क्रीजेस द रेट ऑफ रिॲक्शन बाय डिक्रीजिंग ॲक्टिवेशन एनर्जी. ॲक्टिवेशन एनर्जी कमी करतात, रेट ऑफ रिॲक्शन वाढवतात. ओके. अँड द इफेक्ट ऑफ टेम्परेचर इज वेल एक्सप्लेन बाय अरेनियस, ज्यालाच आपण अरेनियस थेअरी असे डिफाईन करतोय. बघा इथे 7 नंबरचा क्वेश्चन काय दिला? ॲज टेम्परेचर इन्क्रीजेस टी हाफ विल. म्हणजे जर टेम्परेचर वाढलं तर हाफ लाईफ काय होणार? बघा, मी सुरुवातीला पण फॉर्म्युला लिहिला होता. टी हाफ इज इक्वल टू 0.693 डिवायडेड बाय के. व्हॉट इज दिस? के. आणि मी आत्ता पण फॅक्टर अफेक्टिंगमध्ये तेच सांगितलं आहे. वेन टेम्परेचर इन्क्रीजेस, रेट ऑफ रिॲक्शन इन्क्रीजेस, रेट कॉन्स्टंट इन्क्रीजेस. आणि इथे यामध्ये रेट कॉन्स्टंट काय होतंय? अपोजिट आहे, एकमेकांच्या इन्व्हर्सली आहे. जर टेम्परेचर वाढलं तर रेट कॉन्स्टंट वाढणार, म्हणजेच टी हाफ काय होणार? कमी होणार. सो इन दिस केस ॲज टेम्परेचर इन्क्रीजेस टी हाफ विल डिक्रीजेस. ओके. त्यानंतर अगेन द न्यूमरिकल, द रेट कॉन्स्टंट के इज 7 × 10⁻⁻4 per second. Rate constant K is 7 × 10⁻⁻4 per second, where A0, that is the initial concentration, is equal to 0.080 molar. What is the half life? त्यांनी काय विचारलं आहे? हाफ लाईफ. मग सरळ आपण हा फॉर्म्युला घेऊ शकतोय. हाफ लाईफ इज इक्वल टू 0.693 डिवायडेड बाय 7 × 10⁻⁻4. ओके. -4 वर शिफ्ट करा, डिवायडेड बाय 7. तर आपण डायरेक्टली कॅल्क्युलेट करू शकतो आता. म्हणजे CETमध्ये आपण लॉग टेबलचा वगैरे डायरेक्ट यूज न करता दीज आर द 4 डिजिट, दीज आर आन्सर 3 डिजिटमध्ये येणार. ऑब्वियसली 990 हे याच्या रिलेटेड आन्सर आपल्याला मिळायचा. ओके. हे डायरेक्ट केलं तरी चालेल. इथे लक्षातच येतं ना, 6 डिवायडेड बाय 7 किंवा 7 10 70. हे 70च्या अलीकडची व्हॅल्यू म्हणून 9 येणार. तर मग सर आपल्या इथे आन्सर कुठला येणार? 990 सेकंद येणार. ओके. सी देन पुढे दिलेले आपल्याला द रेट कॉन्स्टंट इज डबल. द रेट कॉन्स्टंट इज डबल वेन टेम्परेचर इन्क्रीजेस फ्रॉम 27 to 37. हे तर माहीतच आहे. जर टेम्परेचर 10 डिग्री सेल्सिअसने वाढवलं तर रेट ऑफ रिॲक्शन काय होतं? त्या ठिकाणी डबल होतं. सो द रेट कॉन्स्टंट इज डबल वेन टेम्परेचर इन्क्रीजेस फ्रॉम 27 to 37 डिग्री सेल्सिअस. द ॲक्टिवेशन एनर्जी इज. ॲक्टिवेशन एनर्जी फाइंड आउट करायची आहे. बघा इथे काय येणार ही व्हॅल्यू? मग लॉग ऑफ 2, कारण की रेट कॉन्स्टंट डबल होतं आहे. सो व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ K2? इट इज 2K1. ओके. K2 इज इक्वल टू काय येणार? 2K1. K1 कॅन्सल होते. लॉग ऑफ 2, लॉग ऑफ 2 किती असतो? 0.3010 इंटू 2.303 इंटू आरची व्हॅल्यू आपल्याला काय मिळणार? 8.314 इंटू हे तिकडे घेऊन जाऊ शकतो आपण. इथे काय येणार आपल्याला व्हॅल्यू? ॲक्टिवेशन एनर्जी T2 37 इंटू 27. सॉरी 37 - 27 म्हणजे किती येणार? किती? 37 - 27 हे आपल्याला येणार 10. तुम्ही त्याला केल्विनमध्ये पण कन्वर्ट करू शकता. केल्विनमध्ये कन्वर्ट करून लिहिलं तर आपल्याला ही व्हॅल्यू कशी मिळणार? 27 आणि 37. 27 + 273 म्हणजे ही व्हॅल्यू मिळणार आपल्याला 300 इंटू 310. ओके. आता कॅन्सल आउट करू शकतो. हा 0 जातोय, हा 0 जातोय. ओके. नॉर्मली आपण जर हे व्हॅल्यू सगळे कॅल्क्युलेट केल्या तर आपल्याला त्या ठिकाणी ॲक्टिवेशन एनर्जी सरळ मिळू शकते.
ठीक आहे. मग इथे 3.0.3, 2.3, 8 आणि 300 या व्हॅल्यूज आपल्याला कॅल्क्युलेट करावा लागणार. त्या ठिकाणी आपल्याला ॲक्टिवेशन एनर्जी मिळणार. ओके, सॉरी इथे असं होणार T2 मायनस T1 डिवायडेड बाय T2 इंटू T1, म्हणजे ही व्हॅल्यू आपल्याला इथे काय मिळणार 300 इंटू 310 अँड डिवायडेड बाय 10, म्हणजे हा 0 गेला. आता हे कॅल्क्युलेट करा, तुम्हाला ॲप्रोप्रिएट आन्सर मिळेल. जर कॅल्क्युलेट करायचं असेल तर आपण करूया. हे 2 0 इकडे ॲडजस्ट करा. ही किती होणार व्हॅल्यू 30 इंटू 2.3 इंटू 8.3 इंटू 3 इंटू ही व्हॅल्यू केली तर इथे किती मिळणार 3993. ओके, ॲप्रॉक्सिमेटली बघा आता इथे आन्सर किती मिळू शकेल आपल्याला. इट इज 2.3 जूल आणि किलो जूलचं पण इथे येणार. नियर अबाउट 30 इंटू 2.3 इथे 3 इंटू 23. ओके, म्हणजे 969 इंटू 8.3 इंटू 93. 69ला जर 7 कन्सिडर केलं तर 1 2 58.1 इंटू 93, म्हणजे नियर अबाउट ही व्हॅल्यू आपल्याला इथे 954 किलो जूलच्या दरम्यान मिळणार. ही व्हॅल्यू आपल्याला जूलमध्ये मिळेल आणि मग आपण त्याला कशात कन्वर्ट करणार किलो जूल. ओके, म्हणजे ही व्हॅल्यू बघा आपल्याला कशानुसार हे सॉल्व करता येईल डिपेंडिंग अपॉन द अरेनियस. ओके, तर एक 10 नंबरचा क्वेश्चन आहे. त्याच्यात काय विचारलं आहे, when a catalyst increases the rate of chemical reaction, the rate constant. आता काय होणार बघा, मी आधी सांगितलेलं आहे टेम्परेचर अँड कॅटलिस्ट दीज आर द फॅक्टर अफेक्टिंग. जर टेम्परेचर वाढलं किंवा कॅटलिस्ट वाढला तर द रेट ऑफ रिॲक्शन रेट कॉन्स्टंट इन्क्रीजेस. फक्त त्या ठिकाणी जे ॲक्टिवेशन एनर्जी असते ती ॲक्टिवेशन एनर्जी त्या ठिकाणी काय होणार डिक्रीज होणार. ओके, हे काही क्वेश्चन्स आपण डिस्कस केले. बघा बेसिकली सगळ्यात महत्त्वाचं मी काय सांगतोय डिपेंडिंग अपॉन केमिकल कायनेटिक्स. बघा सुरुवातीला पण मी तुम्हाला हेच एक्सप्लेन केलं आहे. इट इज अ ब्रांच ऑफ फिजिकल केमिस्ट्री विच डील्स विथ द स्टडी ऑफ. इट इज अ ब्रांच ऑफ फिजिकल केमिस्ट्री विच डील्स विथ द स्टडी ऑफ रेट मेकॅनिझम अँड फॅक्टर अफेक्टिंग द रेट ऑफ रिॲक्शन. मग याच्या फॅक्टर अफेक्टिंगमध्ये कोणाचं फॅक्टर अफेक्टिंग सगळ्यात महत्त्वाचं आहे टेम्परेचर अँड कॅटलिस्ट. मेकॅनिझममध्ये आपण कुठला पॉईंट डिस्कस करतोय अरेनियस, आणि त्याच्यानंतर सुरुवातीला जो पॉईंट रेटचा आहे त्यामध्ये आपण रेट ऑफ रिॲक्शन ॲज वेल ॲज ऑर्डर ऑफ रिॲक्शन. तर हा सगळा थेरॉटिकल आस्पेक्ट ॲज वेल ॲज द रिलेटेड MCQs आपण या ठिकाणी डिस्कस केले. ओके, थँक्यू.